ऑनलाईन शॉपिंगबद्दल आपण खूप साऱ्या लोकांनी खूप काही ऐकलेलं असेल. आपणही कधी ना कधी ई कॉमर्स मार्केट प्लेसेस म्हणजेच ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, पेटीएम, स्नॅपडील, शॉपक्लूज यांसारख्या वेबसाईटवरून काहीतरी नक्कीच परचेस केलं असेल. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे ह्याच मार्केट प्लेसेसवर ऑनलाईन शॉपिंगप्रमाणेच ऑनलाईन सेलिंग करून आपण आपल्या स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी चांगलं इन्कम अर्न करू शकतो. मित्रांनो, आज यूट्यूबवर हिंदीमध्ये ई कॉमर्स बिझनेसबद्दल खूप सारे व्हिडिओज अवेलेबल आहेत. पण मराठीमध्ये चॅनल सुरू करण्याचा हेतू एवढाच की आपल्या मराठी बांधवांना सुद्धा हा ई कॉमर्सचा बिझनेस सुलभ व सोप्या भाषेत समजावा व त्यांनी हा बिझनेस करून समाजात आपली आर्थिक पत अधिक चांगली करावी, हेच आमचं प्रमुख उद्दिष्ट आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे विकास. ई कॉमर्स इन्फो या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. फ्रेंड्स, ह्या चॅनलवर मी प्रामुख्याने आपल्याला ऑनलाईन बिझनेस कसा करावा, तो करत असताना आपल्याला कोणकोणत्या अडचणी येऊ शकतील, त्यासाठी प्रिकॉशन्स काय घेतले पाहिजे, बिझनेसचे डूज अँड डोंट्स काय आहेत, इन्व्हेस्टमेंट किती लागेल, प्रोडक्ट कोणतं सिलेक्ट करावं, प्रोडक्टची प्राइस काय ठेवावी, प्रोडक्ट कस्टमरला डिलिव्हर कसं करावं, अकाउंट कसं मॅनेज करावं, प्रॉफिट मार्जिन किती ठेवावं, ह्या सर्वांची सविस्तर माहिती टप्प्याटप्प्याने आपण ह्या चॅनलवर घेणार आहोत. सर्वप्रथम ऑनलाईन बिझनेस चालू करण्यासाठी तुम्हाला काही बेसिक गोष्टींची गरज लागेल. चला तर व्हाईट बोर्ड ॲनिमेशनच्या सहाय्याने आपण अधिक चांगल्या रीतीने समजून घेऊया. फ्रेंड्स, ई कॉमर्सचा बिझनेस चालू करण्यासाठी तुम्हाला 3 बेसिक गोष्टींची गरज लागेल. नंबर 1, तुमच्याकडे GST नंबर असणे खूप आवश्यक आहे. विदाऊट GST नंबर तुम्ही ऑनलाईन बिझनेस नाही करू शकणार. हां, तुम्ही करू शकता, पण खूप लिमिटेड कॅटेगरीमध्ये, विच इज नॉट प्रायर ॲज पर लॉंग टर्म बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू. आजकाल 1500 ते 2000च्या रेंजमध्ये ऑनलाईन अप्लाय करून 8 दिवसांमध्ये GST नंबर मिळून जातो. तुमच्याकडे जर GST नंबर नसेल व तुम्हाला नवीन नंबर काढायचा असेल तर आम्हास कमेंट करा, आम्ही तुमची नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करू. नंबर 2, तुमच्याकडे कम्प्युटर किंवा लॅपटॉप व प्रिंटर असणे खूप महत्त्वाचं आहे, कारण मोबाईल फोनवरून तुम्ही ऑनलाईन बिझनेस नाही करू शकणार. जर तुमच्याकडे कम्प्युटर व प्रिंटर नसेल व सुरुवातीस तुमचं बजेट कमी असेल व मिनिमम इन्व्हेस्टमेंट करून तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमधील किंवा जवळील सायबर कॅफेमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही ई कॉमर्सचा बिझनेस कंटिन्यू करू शकता. तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे सेलिंग करण्यासाठी कोणतंही एक प्रोडक्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. प्रोडक्ट मग ते कोणत्याही कॅटेगरीचं असू दे. फॉर एक्झाम्पल, तुमच्याकडे एखादं इलेक्ट्रॉनिक कॅटेगरीचं प्रोडक्ट असेल, उदाहरणार्थ मोबाईल फोन किंवा पॉवर बँक किंवा एखादं पेन ड्राईव्ह, किंवा तुमच्याकडे एखादं मोबाईल ॲसेसरीज कॅटेगरीचं प्रोडक्ट असेल, उदाहरणार्थ मोबाईलचं बॅक कवर किंवा स्क्रीन गार्ड, किंवा तुमच्याकडे एखादं होम अँड किचन कॅटेगरीचं प्रोडक्ट असेल, उदाहरणार्थ मिक्सर, कुकर, ज्युसर, ग्लास, डिश इत्यादी, किंवा तुमच्याकडे एखादं होम अँड टूल्स कॅटेगरीचं प्रोडक्ट असेल, उदाहरणार्थ स्क्रूड्रायव्हर किंवा स्क्रूड्रायव्हर सेट, स्पॅनर्स एटसेट्रा. आणि जर तुम्ही स्वतः काही हँडमेड वस्तू बनवत असाल तर ते प्रोडक्टसुद्धा तुम्ही ई कॉमर्स साईटवर सेलिंगसाठी डिस्प्ले करू शकता. थँक्यू. तर फ्रेंड्स, तुम्ही कुठे जॉब करत असाल किंवा जॉबच्या शोधात असाल, तुम्ही कुठचा धंदा किंवा व्यवसाय करत असाल किंवा कुठचा धंदा किंवा व्यवसाय सुरू करायचा विचार करत असाल, तुम्ही एखादी गृहिणी असाल किंवा कॉलेज स्टुडंट असाल, तुम्ही एखादं रिटायर्ड पर्सन असाल किंवा बेरोजगार असाल, जर तुम्हाला ई कॉमर्स बिझनेसच्या माध्यमातून काही पैसे अर्न करायचे असतील तर माझ्या मते कमीत कमी इन्व्हेस्टमेंट करून हा बिझनेस करून बघायला काही हरकत नाही आहे. मित्रांनो, ई कॉमर्स बिझनेसबद्दल तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका किंवा काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करा, आम्ही तुमची नक्कीच मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ॲमेझॉनवर ऑनलाईन सेलर अकाउंट कसं क्रिएट करायचं व प्रोडक्ट सेल करण्यासाठी डिस्प्ले कसं करायचं ह्याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. चला तर मित्रांनो, आमच्या या नवीन चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा व लाईक करून खाली दिलेल्या बेल आयकनला क्लिक करा व आम्हाला प्रोत्साहित करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.